फिट राहणं किती गरजेचं आहे हे आपल्या सगळ्यांना कोरोनातच कळालेलं आहे आणि हाच मंत्र घेत हाच संदेश देण्यासाठी एक सिंधुदुर्गातली टीम अहोरात्र मेहनत घेते आणि तिचं नाव आहे सिंधू रनर्स। यांच्या माध्यमातून गेली सलग 3 वर्ष विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि फिट राहण्यासाठी धावणं किती गरजेचं आहे हे सांगण्याचा त्यांच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो। विविध उपक्रमही त्यांनी राबवलेत आणि उद्या त्यांचा सावंतवाडी 12 तास रन हा खास कार्यक्रम होणार आहे। आता आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहोत तो सावंतवाडीचा ऐतिहासिक राजवाडा आणि इथूनच या उपक्रमाला सुरुवात होणार आहे। तर अधिक वेळ न घेता मी थेट त्यांच्याकडे जाते आणि सावंतवाडी 12 तास रन ही नेमकी संकल्पना काय आहे आणि हा उपक्रम नेमका कसा सुरू होणार आहे याची माहिती जाणून घेऊया। आपल्यासोबत आहेत सिंधू रनर्सचे ओमकार पराडकर। सर, काय सांगाल, ही काय नेमकी संकल्पना आहे आणि हा उपक्रम नेमका काय आहे? सावंतवाडी 12 तास रन हा ॲक्च्युली आम्ही एक रनिंग असा इव्हेंट ठेवला आहे, ज्याच्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणारे किंवा काही कॉलेज स्टुडंट्स किंवा आर्मी भरती पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करणारी काही मुलं आहेत, ती याच्यामध्ये पार्टिसिपेट्स होतात। आणि मेनली हा इव्हेंट असा आहे की आपण जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी इव्हेंट्स होतात ते 5 किलोमीटर 10 किलोमीटर पळणे 21 किलोमीटर पळणे या प्रकारचे इव्हेंट्स होतात आणि त्याच्यामध्ये रनर्सला त्याची स्वतःची कॅपॅसिटी चेक करण्याचा चान्सेस मिळत नाहीत। म्हणून आम्ही असा इव्हेंट डिझाईन केला आहे की तुम्ही 6 तास अगर 12 तास रन करा, चाला, तुम्हाला कसं म्हणजे वॉक रन करायचं तसं करा, पण तुम्ही चेक करा की तुम्हाला किती किलोमीटर अंतर पळता येतं, तुम्ही किती बॉडीची एंडोरन्स लेवल मेंटेन ठेवू शकता, ह्या सगळ्या गोष्टी चेक करण्यासाठी हा आम्ही इव्हेंट डिझाईन केलेला आहे। तर या इव्हेंटमध्ये मला सांगायला आवडेल की फर्स्ट इयरला जेव्हा इव्हेंट झाला 2021 साली, त्यावर्षी आम्ही 4 रनर होतो सिंधुदुर्गातले आणि 2 रनर साताऱ्याहून आले होते। त्याच्यानंतर त्याचा प्रतिसाद बघता नेक्स्ट इयरला 2022 म्हणजे गेल्या वर्षी जेव्हा इव्हेंट झाला तेव्हा ऑलमोस्ट 22 ते 23 रनर्स सहभागी झाले होते। त्याच्यामध्ये पुणे, मुंबई, कोल्हापूर आणि सातारा या शहरातले सुद्धा इव्हेंट्स होते, रनर्स होते। आणि यावर्षी पुन्हा ती संख्या वाढत जाऊन ऑलमोस्ट 35 रनर्सपर्यंत पोहोचलेली आहे, ज्यामध्ये अल्ट्रा रनिंग करणारे म्हणजे मोर दॅन 42 किलोमीटर्स रन करणारे सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई या भागातून रनर्स येणार आहेत। आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर जनरली कसं असतो, गावाकडच्या मुलांचा ओघ हा शहराकडे असतो आणि लोक मोठे मोठे इव्हेंट रन करण्यासाठी शहराकडे जातात आणि तिकडे रनिंग करतात, आपले नावलौकिक गाजवतात। पण या सावंतवाडी रन 12 तास रन या इव्हेंटचा मी एक प्रमुख वैशिष्ट्य सांगेन की या रनमध्ये रन केलेले बरेचसे आपले नवीन यंग रनर्स जे आहेत, यंग ॲथलीट, त्यांनी बऱ्याच इव्हेंटमध्ये बाहेर पण इतर शहरामध्ये जाऊन पण आपले नावलौकिक गाजवलेले आहेत। आणि जो फ्लो म्हणजे खेडेगावातून शहरांकडे असतो तो कुठेतरी उलट करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, जेणेकरून शहरामध्ये रन करणारी जी मंडळी आहे, जे नावाजलेले खेळाडू आहेत, जे काही अल्ट्रा रनर्स आहेत, ज्यांनी मोठे मोठे नॅशनल इंटरनॅशनल इव्हेंट्स गाजवलेत, ती लोकं कुठेतरी सावंतवाडीत यावी आणि इथल्या रनर्सना त्यांचं मार्गदर्शन मिळावं, यासाठी हा सगळा जो आम्ही घाट घातलेला आहे सावंतवाडी 12 तास रनचा, तो फक्त त्याच्यामागचा उद्देश हाच आहे की चांगले रनर्स आपल्या जिल्ह्याला आपल्या तालुक्याला मिळावे आणि त्याच्यातून कुठेतरी समजा एखादा जरी ऑलिम्पिक मेडल मिळवण्यापर्यंत जाण्यासारखा जर आपल्याला ॲथलीट मिळाला तर ते खूप भाग्याची गोष्ट असेल आपल्यासाठी। अगदी बरोबर। सिंधू रनर्स गेली काही वर्ष फार वेगवेगळे उपक्रम राबवतात आणि फार इंटरेस्टिंग त्यांचे थीमसुद्धा असतात। या वर्षीची सुद्धा थीम आपण पाहिली तर ती कुर्मा अवतार म्हणून आहे। तर ही नेमकी काय आहे? तर कुर्मा म्हटल्यानंतर कासव येतं, पण आता कासव आणि धावणं जरा कुठेतरी वेगळं काहीतरी वाटते, मग हे काय आहे? नाही, ॲक्च्युली त्याच्या मागची थीम अशी आहे की सावंतवाडीला GI मानांकन आहे, जॉग्राफिकल इंडिकेशन, आणि ते आहे लाकडी खेळणी। आणि प्रामुख्याने लाकडी खेळण्यात पण गंजिफा जो खेळ आहे, जो हँड पेंटेड कार्ड्स असतात, दशावतारावर आधारित म्हणजे विष्णूच्या 10 अवतारांवर आधारित ती कार्ड्स असतात। त्याच्यामध्ये पहिला आहे तो मत्स्य, जो आम्ही जेव्हा इव्हेंट गेल्या वर्षी घेतला तेव्हा आम्हाला राजांनी म्हणजे लखमराजे भोसलेंनी ती संकल्पना सुचवली की तुम्ही तो कार्ड म्हणजे तो लोगो, मत्स्यावतारचा लोगो तुमच्या ट्रॉफीजवर प्रिंट करा, जेणेकरून आपल्याला तो पण प्रमोशन करता येईल इथं लाकडी खेळण्यांचं। आणि त्याच्या अंतर्गत असं झालं, मग आमच्या डोक्यात एक थीम आली की सलग 10 वर्ष 10 अवतारांचे वेगवेगळे लोगो त्याच्यावर छापायचे आणि त्या ट्रॉफी जो 10 वर्ष सलग रन करेल जो ॲथलीट, त्याला 10वा वर्ष पूर्ण झाल्यानंतर गंजिफा कार्डचा तो पूर्ण 10 कार्ड्सचा एक सेट त्याला आपण ॲज अ मोमेंटो म्हणून त्याला गिफ्ट द्यावा।
तर लास्ट इयरला आम्ही मत्स्य अवतार केला, यावर्षी कुर्मा अवतार, त्याच्या पुढच्या वर्षी वराह अवतार, नंतर वामन अवतार, असे करत करत आम्ही अगदी कल्कीपर्यंत 10 अवतार पूर्ण करणार आहोत. म्हणजे थोडक्यात आम्हाला 10 तरी ही जे काही Runs उपक्रम करावे आहेत ते आहेत. तर बरं, पण या उपक्रमासाठी केवळ सिंधुदुर्गच नाही तर विविध म्हणजे मुंबई असेल किंवा पुणे असून यातून अनेक मान्यवर मंडळीसुद्धा सहभागी होणार आहेत. आणि आत्ता आपल्यासोबत असेच काही डॉक्टर्स असतील किंवा विविध फील्डमधले काही मान्यवर मंडळीसुद्धा आहेत. त्यांच्याकडून याबाबतची अधिक माहिती जाणण्याचा प्रयत्न करूया. सर, आपलं नाव कसं आणि आपण या टीमशी कसे काय जोडल्या गेला? मी डॉक्टर प्रशांत कामत, नमस्कार. आणि ॲक्च्युली आमचा पुण्यामध्ये एक मोठा ग्रुप आहे PCMC रनर्स म्हणून. तर त्याच्यामध्ये आमचे बरेचसे साधारण 1000-1200 पोरं आहेत. तर ते मुलं आम्ही दर रविवारी वगैरे आमचे इव्हेंट्स असतात आणि रेग्युलर पण आमचे इव्हेंट्स रेग्युलर असतात. तर आमचे विविध ठिकाणी म्हणजे गणेश तलाव किंवा स्पाईन सर्कल अशा विविध ठिकाणी आम्ही ग्रुपनी ते प्रॅक्टिस करत असतो. तर जसे आता ओंकार पराडकर सर जे आहेत ते त्याचे एक मेंबर आहेत. म्हणजे आमचं जे स्पाईन याच्यामध्ये निंजा म्हणून ग्रुप आहे ते त्यांचे जे मेंबर आहेत. तर त्यांनी मागच्या वर्षी आम्हाला सांगितलं होतं की असं असं आम्ही चालू केलेलं आहे. तर आमच्या मागच्या वेळेस बरेचसे पोरं आले होते, पण त्यावेळेला आम्ही एवढं म्हणजे आम्ही रजिस्टर केलं होतं, पण नंतर काय कारणानं आम्हाला कॅन्सल करायला लागलं. तर यावर्षी आम्ही आवर्जून म्हटलं की आपण जायला पाहिजे. आणि ह्याच्याच आधारावरती श्रीवर्धनमध्ये माझी स्वतःची एक मॅरेथॉन आहे, डॉक्टर कामत कोंड मॅरेथॉन म्हणून. तर ते सुद्धा आम्ही मागच्या वर्षीच चालू केले होते. अशी संकल्पना की खेड्यातल्या लोकांना जास्तीत जास्त उत्साह आणावा आणि त्यांना जास्तीत जास्त आपण फिजिकल फिटनेसकडे न्यावं आणि ज्याच्यामुळे त्यांना आर्मी नेव्ही जसे आपण म्हणतो तर या विविध ह्याच्यामध्ये त्यांना स्कोप मिळावा. तर त्यांना त्यासाठी आम्ही आमचे हे प्रयत्न चालू आहेत. आणि ओंकार सरांचे पण भरपूर आम्हाला सपोर्ट असतो ह्याच्यामध्ये. मी स्वतःही रनर आहे. मी गेले 3 वर्षापासून ह्याच्यामध्ये मी स्वतः ॲक्च्युली पॉवर लिफ्टिंगमध्ये होतो, नॅशनल गोल्ड मेडलिस्ट होतो. नंतर मी ते सोडल्यानंतर मी रनर्समध्ये चालू केलेले. गेल्या 3 वर्षामध्ये आम्ही हळूहळू म्हणजे जसं हाफ मॅरेथॉन, फुल मॅरेथॉन हे असे आम्ही बरेचसे कंप्लीट केले. मी स्वतः टाटा अल्ट्रा केलेले आहे. तर सिंधुदुर्गमध्ये हा माझा प्रथम वर्षाचा आहे. सो उत्साह पण भरपूर आहे. तर आता उद्या कळेल तुम्हाला. ऑल द बेस्ट सर. सर, मी तुमच्याकडे येते. आपलं नाव कसं आणि आपण कुठून आला आहात? नमस्कार, माझं नाव चंद्रकांत पाटील आहे. मी पुणे PCMC रनर्समधनं आलो इथे. तर ह्या रनबद्दल सावंतवाडी 12 तास रनबद्दल ओमकारकडनं मागच्या 2 वर्षापासून ऐकत होतो मी की असं रन करतो आहे. काही कारणामुळे जमलं नाही आम्हाला. तर ओमकारला शब्द दिला होता ह्यावर्षी मी येणार आहे आणि मी रन करणार आहे. तर मी रन 2015 साली चालू केलं. तेव्हा मला अस्थमाचा त्रास होता. तर हेल्थ इज वेल्थ असं म्हणतो ना आपण. तर त्या ह्यानी मी रन असं चालू केलं एक की आपल्याला सारखं त्रास होतो आहे तो अस्थमाचा. तर रन मी चालू केला 2015ला. तर तेव्हापासून चालू केल्यानंतर मी हळूहळू पहिलं सुरुवातीला 2 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 21, 42 असं वाढत आता 264 किलोमीटर आम्ही देहू, आळंदी, पंढरपूर, मागच्या वर्षी ओमकार पण होते आमच्याबरोबर. तर तिथपर्यंत आम्ही आता पोचलो आहे आत्ता. तर ह्याच्यातनं सांगायचे हेच आहेत की हेल्थ इज वेल्थ. जसं आपण कोरोनाच्या काळात बघितलं की ज्यांची इम्युनिटी किंवा जे काही आजाराने त्रस्त आहेत तर त्यांना खूप त्रास झाला ह्या आजारामुळे. तर असे काही व्हायरस आता भविष्यात काही येऊ शकतात. तर हेल्थ इज वेल्थ हा जो म्हणून म्हणजे हा जो म्हटलेत लोकांनी तर ते खरंच आहे. आणि ते उपक्रम ओमकारनी हे रन चालू करून त्याला एक नवीन दिशा दिली आहे आणि इथल्या लोकांना पण प्रोत्साहित केलं की तुम्ही पण रन करा. तर त्याच कारणासाठी आम्ही पण म्हणलो चला आता आम्ही पण आता या रनमध्ये भाग घेऊन एक्सपिरियन्स घेऊ याचा, इथल्या एन्व्हायरमेंटबद्दल किंवा इथली माहिती सगळी. आणि मी तसं आणि बरेच रन केलेत ॲक्च्युली. मी त्याच मुद्द्याकडे येणार होती. मग अशी ओंकार सरांबरोबर बोलताना अनेक विषय आम्हाला कळालेत की तुम्ही अनेक स्पर्धासुद्धा जिंकल्या आहात वेगवेगळी. तर ते काय आहे नेमकं? कुठल्या स्पर्धा होत्या? हां, जिंकलेमध्ये एक टप्पे पार करत गेलो मी. पहिलं 42चे बरेचसे केलेत मी, 50चे केलेत. मग नंतर कॉम्रेड्स म्हणून साऊथ आफ्रिकेमध्ये एक रन असतो, तो अल्ट्रा रन असतो, अल्टिमेट ह्युमन रेस म्हणतात त्याला. तर ते 2 वेळा केलं होतं 2018 आणि 19 साली. आणि पुणे अल्ट्रा म्हणून आमच्या पुण्यात एक रेस असते, ती 100 किलोमीटर आणि 161 म्हणजे 100 माइल्स असते. तर ती 4 वेळा केली होती 100 किलोमीटर्स आणि एकदा 161 केलं. आणि मागच्या वर्षीच
रनवारी म्हणून असते देहू आळंदी पंढरपूर, ती एकदा केली आम्ही 264 रन्स. तर हे असेच एक एक टप्पे पार करत गेलो आहे आणि ह्याच्यावरून आपलं ह्युमन कॅपॅसिटी जी आहे ती अनलिमिटेड आहे ॲक्च्युली. आणि प्रत्येकजणांकडे ही कॅपॅसिटी असते, पण तो काही कारणामुळे कोणी कळत नाही, काही कारणात येत असतो किंवा कामाचा लोड मानतो किंवा कंटाळा करतो किंवा असेच कारणं देतो. आणि प्रत्येकाच्यात ही कॅपॅसिटी असते आणि तो करू शकतो ॲक्च्युली, ज्यांनी जर ठरवलं तर. अगदी बरोबर. खरं आपण बघितलं तर फिट राहण्याचं महत्त्व हे या सरांनी अगदी आपल्या उदाहरणावरून सांगितलेलं आहे आणि स्पष्टसुद्धा केलेलं आहे. सर, मी तुमच्याकडे येते. आपलं नाव कसं आणि काय वाटतं, सावंतवाडीत आल्यानंतरचा कसा वाटला माहोल? नमस्कार, माझं नाव संतोष गायकवाड. मी पुण्यामध्ये एक प्राज इंडस्ट्रीज म्हणून एक इंजिनिअरिंग कंपनी आहे, त्यामध्ये परचेसमध्ये कामाला आहे. आणि खरं तर आम्ही इथे ओंकारच्या प्रेमापोटी आलो आहे खरं सांगायचं तर. आणि लव ॲट फर्स्ट साईट जसं म्हणतात तसं आम्ही सकाळी 5:45 ज्यावेळेस इथं उतरलो तर त्यावेळेस आणि त्यांनी घरी जाताना आम्हाला फक्त तळ्याच्या कडेने फक्त एक राऊंड मारून दिला की आपण नॉर्मली इथं एक रन करतो आणि एक जरा तुम्हाला दाखवतो तळं. तर तेव्हापासून आम्ही जे प्रेमात पडलो आहे, तर आता ही आमची तिसरी वेळ आहे सकाळपासून इकडे यायची. सकाळी चहा प्यायच्या निमित्ताने काहीतरी निमित्त काढायचं म्हणून आलो, दुपारी परत आम्हाला ते खेळणी काही म्हणून अजून परत आलो आणि तिसऱ्यांदा आत्ता हे आलो आहे. आणि आम्हाला खरं सांगायचं तर ॲक्च्युली इतकं ग्रीनरी आणि इतकं म्हणजे आम्ही कुठेतरी जंगलात आलो आहे लिटरली आम्हाला असं वाटतं आहे. पुणे मुंबई साईडला पण ग्रीनरी आहे, नाही असं नाही, पण कम्पॅरेटिव्हली जर बघायला गेलं तर इथं म्हणजे खूपच भारी, म्हणजे काय म्हणतात तसं की ऑक्सिजन एकदम 78% नसावं, आय थिंक इट इज बी मोर दॅन दॅट, अशा पद्धतीने आहे. आणि जसं पुण्यामध्ये आता ॲक्च्युली मी पण PCMC रनरचाच एक भाग आहे आणि ओंकार इज इन आवर टीम. निगडी इथलं जे आमची निंजा टीम जी आहे असं डॉक्टरांनी सांगितलं, तर त्यामध्ये आहेत. तर ते तिथं आल्यावर करतात. मग त्यांनी कधीच आम्हाला आधी सांगितलं होतं की मी इकडे करतो. म्हटलं तुम्ही तिकडे येऊन करता तर मग आम्हाला काय प्रॉब्लेम आहे, आम्ही पण इकडे येऊ शकतो, वी कॅन ऑल्सो प्रूव्ह दॅट. आणि हा एक आमचा त्यामागचा एक हेतू होता की चला आपण हे बघूयात की आपले सहकारी इकडे कसे हे करतात, रन अरेंज करतात, ऑर्गनाईज करतात. आणि ॲक्च्युली जे काही त्यांनी आता ऑर्गनाईजचे आम्ही कालपासून सकाळपासून बघतो आहे, ते खरंच एक स्तुत्य उपक्रम जो म्हणतो आहे का ह्याचा ॲथलीटचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त मी सेल्फिशनेस जो म्हणतो की नाही मी फक्त माझ्यासाठी असं नाही आहे, तर मी तर पळणारच आहे, पण माझ्याबरोबर मी अजून 10 जणांना, अजून 50 जणांना, अजून 100 जणांना घेऊन कसं पळणार आहे. आणि त्यांनाही कसं इंडिया फिट मुवमेंट जी म्हणतो आपण, जी आपल्या आता माननीय पंतप्रधानांच्या मुवमेंटमधून आलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी सगळ्यांना कसं सहभागी करून घेईल हा त्याच्यामागचा हेतू जर पाहिला तर तो मला असं वाटतं की लार्जर दॅन लाईफ जो म्हणतो तो तशा पद्धतीने आहे. माझ्या रनिंगबद्दल जे सांगायचं म्हटलं तर मी एक 2018-19 पासून चालू केलं. तसं मी आधी करायचो, स्कूलमध्ये असल्यापासून मी ते खो खो आणि बाकीचे इव्हेंट्स रेग्युलर करायचो. मग मी ट्रेकिंग वगैरे चालू केलं आणि मग नंतर आम्ही ह्या टीमशी जोडलं गेलो. लास्ट इयरला मी 50 हाफ मॅरेथॉन आणि 10 फुल मॅरेथॉन केल्या. त्यातल्या 3 अल्ट्रा मॅरेथॉन होत्या, त्यातली टाटा अल्ट्राची मॅरेथॉन एक होती, त्यानंतर एक SRT म्हणून जे असते सिंहगड राजगड तोरणा जे एक 53 किलोमीटरची असते, तर ती मॅरेथॉन मी केली. ह्या वर्षी मी आत्तापर्यंत 31 हाफ मॅरेथॉन केल्या, 2 फुल मॅरेथॉन, म्हणजे जिथे टाटा मुंबई मॅरेथॉन जे आहे वन ऑफ द प्रेस्टिजियस मॅरेथॉन, ती आय एम फॉर्च्युनेट की मी ती 4 तासामध्ये कंप्लीट करू शकलो. 3 तास 57 मिनटामध्ये आय कुड डू इट. आणि मुंबईचं क्लायमेट आणि हे पाहिल्यानंतर आणि टाटा मुंबईला पळायचं एकमेव कारण होतं की त्या वरळी सी लिंकला जे आहे की जिथं माणूस फक्त बघू शकतो की तिथं मी पळणार आहे फक्त आणि फक्त त्याच कारणासाठी की मला तिथे पळायचं आहे बाबा. आणि मग मी म्हटलं की नाही नथिंग डुईंग, आय एम गोइंग टू रन ऑन दॅट. तर आणि मागच्या वर्षी पळाल्यानंतर जो काय आनंद मिळाला तो अवर्णनीय, म्हणजे देर इज नो वर्ड्स ॲक्च्युली. त्यानंतर मग ह्या वर्षी ठरलं, मग काल काहीतरी म्हटलं, काल नाही आज 12 तारीख, परवा दिवशी काहीतरी संध्याकाळी 6ला हे झालं, मग परत आपलं बुकिंग करून टाकलं. म्हटलं बाबा आधी केलेलं बरं, नंतर त्रास नको ऐनवेळी, अरे यू लॉस द मोमेंट किंवा लॉस द ऑपॉर्च्युनिटी असं काय व्हायला नको. आता बघूयात पुढच्या वर्षीचे काही प्लॅन्स आहेत. इन लाईन विथ दॅट आम्ही ठरवलं की हे आपण एक एन्डोरन्स मोमेंट आहे आपल्यासाठी, एक चांगला हे होऊ शकेल स्वतःला टेस्ट करण्यासाठीचा. तर म्हटलं मग ते 6 तास का 12 तास, तर मग त्यांना म्हटलं की आपण 12 तासच करूयात, लेट्स से हाऊ इट गोज. आणि मग ते बघता येईल की स्वतःला टेस्ट करता येईल. आणि जर काय असेल तर आमचे काही दिग्गज लोक आहेत, डॉक्टर कामतसारखे किंवा CP म्हणून जे आहेत, वैभव ठोंबरे आहेत, अविनाश माने म्हणून आहेत, अवनीश उपाध्याय म्हणून आहेत, अशी जी काही जी दिग्गज मंडळी आहेत आमचे PCMC रनर्समधले, तर त्यांच्याकडून कमल तिलानी म्हणून एक आहेत की जे आमचे रेग्युलर मेंबर्स आहेत, जे रेग्युलर वेळोवेळी आमच्या टीमला मार्गदर्शन करत असतात. तर त्या टीमकडून ॲडवाईस घेऊन आम्हाला पुढे काय करता येऊ शकेल का. आणि द स्काय इज द लिमिट.
म्हणजे आपल्याला पुढेच जसं अजून इम्प्रूव्हमेंट आणि रोज त्याच्यात थोडी थोडी इम्प्रूव्हमेंट करून आज ठीक आहे मी 21 केलं, नंतर मग मी 42 करतो आहे, नंतर मी 50 करण्यासाठी काय करता येईल, नंतर मॅडमने जसं एक त्यांनी आता सांगितलं मग एक 65 किलोमीटरची कास्ट पठारची पण असते ती कशी करता येईल मला, किंवा आता ते कॉम्रेड्स ते सरांनी 2दा केले, तर ते करण्यासाठी मला काय करता येऊ शकेल की दिस कुड आय थिंक दिस इज अ व्हेरी फर्स्ट स्टोन की बाबा ह्याच्यात मला कसं आता उद्या हे करता येईल प्रूव्ह मायसेल्फ, आणि मला बघता येईल, मला स्वतःला जजमेंट करता येईल की बाबा मला काय करायला लागेल, वेअर आय एम लॅकिंग ऑन दॅट, आणि मग तिथं मला कसं इम्प्रूव्ह करायचं आहे. तर तो माझा करण्याचा बेसिक हा उद्देश आहे. त्यामुळे मी खरं तर ॲक्च्युली हे आमचे सहकारी यांचे खरंच आभार मानेन की त्यांनी आम्हाला ॲक्च्युली संधी दिली इकडे येण्यासाठी आणि हे सगळं करण्यासाठी, आणि आम्ही ते बघतोय सकाळपासून ते ह्या कार्यक्रमासाठी किती झटत आहेत. आय थिंक देर आर नो वर्ड्स फॉर दॅट, आणि रिअली थँक्यू व्हेरी मच ओंकार फॉर दिस. त्याचं फळ आपल्याला उद्या सकाळी मिळणारच आहे आणि ते सिद्ध होणारच आहे. आणि तुम्ही जसं म्हटलं ना की सावंतवाडी म्हणजे लव ॲट फर्स्ट साईट, ते तसंच आहे आमची सावंतवाडी. पहिल्यांदा प्रेमातच. अगदी अगदी. मॅडम मी तुमच्याकडे येते. काय तुमचा अनुभव आहे या टीमसोबतचा? पहिलीच तुमची या टीमसोबतचं काम करणं आहे का, म्हणजे सिंधुदुर्ग रनर्ससोबत? हो, ॲक्च्युली मी जास्ती करून मी रनर नाही आहे, मी ॲक्च्युली सायकलिस्ट आहे. मी रन फक्त 1 वर्षापूर्वी चालू केलं आहे. 1 वर्षापूर्वी एप्रिलमध्ये लास्ट इयर मी रनिंग चालू केलं, आणि डिरेक्टली मी ॲक्च्युली रनिंग मी करत होते क्रॉस ट्रेनिंग म्हणून, कारण ते सायकलिंगला तुम्ही जर क्रॉस ट्रेनिंग रनिंग केलं तर ते तुम्हाला सायकलिंगला बेनिफिट करतं. सो म्हणून मी रनिंग ॲक्च्युली त्याच्यासाठी चालू केलं. पण लास्ट इयर मी म्हटलं आता सायकलिंगमध्ये थोडंसं सॅच्युरेशन आलं, आता ह्याच्या पलीकडे आपण काय करू शकतो, म्हणून लास्ट इयर मी डिरेक्टली 50K केली. फर्स्ट माझी रन होती ती 50K. मी अजूनपर्यंत कधी हाफ मॅरेथॉन पळाले नाही आहे किंवा फुल मॅरेथॉन पळाले नाही. मी डिरेक्टली 50 चालू केली. त्याच्यानंतर 50 मी मलनाड अल्ट्रा केली आहे, त्याच्यानंतर कास्टची आत्ता केली, त्याच्यानंतर टाटा अल्ट्रा केली, आणि म्हटलं त्याच्यानंतर आता डिस्टन्सेस झाले, म्हटलं आता आपण हे मला फार नॉवेल वाटलं हे कॉन्सेप्ट, कारण 12 आवर्स रनिंग म्हणजे तुम्ही जर आपण 65 करतो तर त्याच्यामध्ये 8.5 आवर्स 9 आवर्समध्ये ते कट ऑफ असतं, तुम्ही तेवढं. पण सपोजिंग तुम्ही त्याच्याहून पलीकडे धावू शकता तर ते आपण नाही करत ना, आपण ते कट ऑफमध्ये आपण थांबतो. तर इथे 12 आवर्समध्ये आपण किती पळू शकतो ते आपल्याला एक एन्ड्युरन्स आपलं स्वतःचं जे आहे ते एक चेक करू शकतो. ते एक होतं, एक ते रिझन होतं इथे यायचं. दुसरं म्हणजे स्टेडियम रन्स भरपूर असतात, 6 आवर्स 12 आवर्स वगैरे, पण ते तुम्ही स्टेडियममध्ये तेच गोल गोल ह्याच्यामध्ये फिरताय. आणि इथे सावंतवाडीसारख्या ठिकाणी नाही तर आपण कधीही जर कोणी तुमचे रिलेटिव्ज असले किंवा कोणी असलं तरच आपण येणं होतं. इथे त्यानिमित्ताने इतक्या सुरेख वर्डिंट आपण म्हणतो तसं ग्रीन लँडस्केपमध्ये पळायला जर मिळत असेल तर दॅट वॉज वन मोटिवेशन. म्हणजे मला ते एक फार, आणि मी एक नेचर लवर आहे खूप प्रचंड. मी स्वतः खूप एन्व्हायरमेंटसाठी काम करते, तर मला हे फार कॉन्सेप्ट खूप आवडलं. आणि ओमकार कसं म्हणतोय तसंच की मुलं त्यांना स्वतःची कुठे राहतात त्याची व्हॅल्यू अनफॉर्च्युनेटली कळत नाही. लोकांना मुंबई आवडते, पण मुंबईकर जे मी आहे आम्ही राहतो आणि आम्हाला कळतं की किती घाण आहे मुंबई, तर आम्ही इनफॅक्ट तिकडून पळून इथे येतो. तर इकडच्या मुलांना ते कळायला पाहिजे की तुम्ही कुठे राहताय आणि तुम्हाला किती ह्या एन्व्हायरमेंटची किंमत कळायला पाहिजे. तर ही कॉन्सेप्ट मला खूप आवडली, त्याच्यासाठी मी खास त्याच्यासाठी मुंबई येऊन वेळ काढून प्रॅक्टिस बंद करून मी आले आहे की मी पार्टिसिपेट करावं. आणि ओमकार अप्रतिम काम करतोय, म्हणजे हॉस्पिटॅलिटी आपण म्हणतो त्याच्याहून एक पाऊल पुढे. ही इज गोईंग दॅट एक्स्ट्रा माईल. आम्ही 12 तास पळणार आहोत, बट ही इज डुईंग इवन मोर देन दॅट एक्स्ट्रा माईल फॉर आर एव्हरी 12 किलोमीटर्स 12 आवर्स ऑफ रनिंग. तर खूप एफर्ट घालतो आहे तो, आणि ॲब्सोल्युटली पर्सनल अटेन्शन सगळ्या ह्याला तो पर्सनल अटेन्शन देऊन तुमची सोय वगैरे वगैरे सगळं करतो आहे. फीलिंग ॲब्सोल्युटली ऑनर्ड कमिंग इयर. मी पुन्हा एकदा ओमकार सर तुमच्याकडे येते. आता या सगळ्या मंडळींनी बरंच तुमच्याबद्दल बोललेत, भरभरून बोललेत, पण आता ही जी थीम आहे तुमची किंवा जो हा उपक्रम आहे तो नेमका किती वाजता सुरू होणार आहे आणि तो कसा काय असेल, म्हणजे त्याची रूट जो आपण म्हणतो तो काय असणार आहे? आम्ही उद्या सकाळी म्हणजे 13 ऑगस्टला ही रन सकाळी 5 वाजता सुरू करू. सावंतवाडी ते राजवाडा इथूनच ती रन सुरू होणार आहे. आणि लखमराजे भोसले आणि त्यांची बायको युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते नारळ वाढवून स्पर्धेची सुरुवात होईल. ॲक्च्युली स्पर्धा नाही आहे, इट्स अ रनची सुरुवात होईल. आणि त्याच्यानंतर सावंतवाडीच्या तलावाला 5 वाजता आम्ही सुरू केल्यानंतर ऑलमोस्ट 6 वाजेपर्यंत, म्हणजे सावंतवाडीला एक मोठं एक हे ते अलार्म क्लॉक आहे, 6 वाजता भोंगा होतो. तो भोंगा होईस्तोवर तळ्याला राऊंड करून आम्ही राऊंड मारू. ऑलमोस्ट एक 8-9 किलोमीटर्स होतील.
त्याच्यानंतर इथून जे बुर्डी पूल आहे म्हणजे देव उपरलकर मार्गे बुर्डी पुलाचं तिथपर्यंत गेल्यानंतर हे 4 किलोमीटर अंतर होईल एक्स्ट्रा. त्याच्यानंतर बुर्डी पूल ते निरुखेवाडीतली मराठी शाळा आहे जिल्हा परिषदची, तिथपर्यंतचा 2.5 किलोमीटर अंतर अप आणि 2.5 किलोमीटर डाऊन. हा जो लूप आहे 5 किलोमीटरचा हा फुल डे करायचा आहे तिथं. म्हणजे ऑलमोस्ट 10 आवर्स आपण तिथं रन करणार. अगेन बॅक म्हणजे आपण जेव्हा तिथंच ऑलमोस्ट 4 वाजतील तेव्हा 4 वाजता सगळे रनर्स रिटर्न यायला चालू होतील. जसा जो रनर स्पीडी असेल किंवा त्यापर्यंत ज्याचा इंडोरन्स जेवढा टिकलेला असेल त्याप्रमाणे ते सावंतवाडीत एंटर होतील. मग समजा एखादा रनर लवकर एंटर झाला, कारण ऑलमोस्ट 4च किलोमीटर आहे, हाफ ॲन आवरमध्ये पूर्ण होतं ते अंतर, पण समजा एखादा रनर लवकर एंटर झाला तर तो परत तळ्याला एखाद दुसरा राऊंड कंप्लीट करून एक्झॅक्ट 5 वाजता परत फिनिश लाईन क्रॉस करेल. असा हा बरोबर 12 तासाचा इव्हेंट आहे. आणि 12 तास झाल्यानंतर लगेचच त्यांच्यासाठी आपण बक्षीस समारंभ पण ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्याचे जे ॲथलेटिक असोसिएशनचे अध्यक्ष आहेत रणजित सिंग राणे, त्याच्यानंतर गोवा क्रीडा भारतीचे अध्यक्ष प्लस जिम्नॅस्टिक असोसिएशनचे अध्यक्ष ठाकूर सर, सुदेश ठाकूर, त्याच्यानंतर जाधव सर, त्याच्यानंतर जावेद शेख सर कबड्डी प्रशिक्षक, त्याच्यानंतर सागर साळुंखे आपले मुख्याधिकारी सावंतवाडीचे, लखमराजे भोसले आणि युवराजनी सध्याराजे भोसले असे बरेच मान्यवर, शिवाय तुमच्या मुख्य संपादिका देवयानी वरस्कर मॅडम या पण इथं ॲवेलेबल राहणार आहेत. त्यावेळेस त्या मान्यवरांच्या हस्ते या सगळ्या रनर्सचा सत्कार केला जाईल. आणि जसं मी बोललो तसं मेडल देऊन फिनिश करणं ही एवढी सोपी गोष्ट 12 तास रन नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही अगदी स्टार्ट फ्रॉम म्हणजे ज्या पहिल्या इव्हेंटपासूनच आमचं ठाम मत आहे की एवढा तास रन करणाऱ्या माणसाला मेडल न देता त्याला एक मोमेंटो द्यावा, एक ट्रॉफी द्यावी, जेणेकरून ती त्याला घरात दाखवता येईल सगळ्यांना की हा मी ही ट्रॉफी सावंतवाडीवरून आणली आहे. आणि त्याच्यावर पण ते आपलं गंजिफाचं कार्ड कोरलेलं आहे. म्हणजे तो एक अभिमान राहील की आपण ज्या सावंतवाडीला GI मानांकन आहे तिथलं काहीतरी एखादी गोष्ट आपण आपल्या घरी घेऊन आलो आणि ती आपण एक अभिमानाने मिरवतो, असं ते एक मोमेंटो देण्याचा प्रयत्न करतो आहे आम्ही. आता जाता जाता काय आवाहन कराल सगळ्या रनर्सना? रनर्सला एवढंच सांगेन की ऑल आर गुड रनर्स. म्हणजे त्यांच्याबद्दल काही बोलण्या एवढा मी तरी मोठा नाही, कारण त्यांनी एवढे प्रताप करून ठेवलेत जे मी कधी करेन मला माहिती नाही. फक्त त्यांनी जी प्रॅक्टिस केली आहे ती त्यांनी आपल्या उद्याच्या रनमध्ये आम्हाला दाखवावी, त्यांचा एंडोरन्स चेक करावा. प्लस माझं सगळ्यात महत्त्वाचं आव्हान असेल की आपल्याकडे काही नवीन रनर्स आहेत, काही यंगस्टर्स आहेत, कॉलेजमध्ये स्कूलमध्ये जाणारी मुलं आहेत, त्यांना मेन म्हणजे रनिंग काय असतं हे स्वतः रन करताना दाखवावं, शिकवावं. त्यांना त्यांच्या इम्प्रूव्हमेंटसाठी काही टिप्स देता येतील का बाबा अशी तुझी स्टेप्स चुकते किंवा असे तुझे मोशन्स आहेत किंवा बॉडी पोश्चर आहेत ते कसे सुधारावे, याच्यासाठी काही जर त्यांनी टिप्स दिल्या तर ते फार व्हॅल्युएबल राहतील. कारण हा कन्सेप्टच त्याच्यासाठी आहे. 12 तास रन करा पण किलोमीटर मागे पळू नका, तर तुमचा एंडोरन्स चेक करा आणि तुम्ही आपल्याकडनं इतरांना काय देता. म्हणजे ज्ञान दिल्याने वाढते तशातलं आहे, रन दिल्याने पण रन वाढतो. तुम्ही दुसऱ्यांना काय शिकवता त्या 12 तासामध्ये तुम्ही इतर किती रनर्स तयार करू शकता हे तुम्ही विचार करा. तुमच्याबरोबर पळणारे काही नवोदित खेळाडू असतील त्यांना तयार करा, त्यांना प्रोत्साहन करा. याच्यासाठीचा इव्हेंट आहे. खरंच हा खूप चांगला आणि कौतुकास्पद असाच उपक्रम आहे. तर उद्यासाठी तुम्हा सगळ्यांना ऑल द बेस्ट. तर ही होती सिंधू रनर्स टीम आणि कोकण सात लाईव्ह या सगळ्या इव्हेंटचे मीडिया पार्टनरसुद्धा राहणार आहेत. मात्र सगळ्यांना एकच आवाहन आहे, जर तुम्हाला तुमच्या क्षमता चेक करायच्या असतील तर उद्या सकाळी पहाटेला सावंतवाडीच्या राजवाड्यात नक्की उपस्थित राहा आणि धावत राहा, एन्जॉयसुद्धा करा आणि यातून शिकासुद्धा. धावत राहा, फिट राहा. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.